फॅमिली डॉक्टर त्याच्यामध्ये त्या फॅमिलीशी त्या डॉक्टरचा अगदी जवळचा संबंध असतो आणि त्यामुळे त्या फॅमिलीचं साधारण फॅमिलीमधले डिसिजीस, फॅमिलीमधले प्रॉब्लेम हे त्याला बरे माहिती असल्यामुळे फॅमिलीमध्ये कोणी आजारी पडला तर त्याला चटकन त्याचं निदान करायला जरा सोपं पडतं. इतकंच नव्हे तर फॅमिलीमध्ये काही इतरसुद्धा जे प्रॉब्लेम असतात वैयक्तिक म्हणजे वैद्यकीय सोडूनसुद्धा त्या बाबतीमध्ये सुद्धा त्याला त्या ठिकाणी काहीतरी सल्लामसलत केली जाते त्या लोकांच्याकडून. त्यामुळे त्यालाही त्याच्यामध्ये त्याला स्वतः उपयोगी पडता येतं, म्हणजे काहीतरी मदत करण्याची शक्यता आहे फॅमिली डॉक्टर म्हणून त्याच्यामध्ये राहते. पण सध्या वय तुमचं डॉक्टर 80 वर्ष 80 वर्ष झालेली आहे. म्हणजे आता इमर्जन्सी कोणी बोलावलं तर जाता तुम्ही? इमर्जन्सी बोलावलं तर जातो, पण आता माझ्या कमरेमध्ये एक थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे हल्ली जात नाही काही दिवस. सुरुवातीपासून जातोच आहे, केव्हाही, एनी टाइम ऑफ द डे, रात्री मध्यरात्री अगदी अगदी केव्हाही जातो, तो काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे आता सगळ्या सुविधा जवळपास आल्या सगळ्या आहेत. पण फॅमिली डॉक्टरला मानणारे अजूनही आहे. फॅमिली मिळून आहेतच ना. डॉक्टरकडे, विशिष्ट डॉक्टरकडे जाणारे फॅमिलीज कितीतरी सगळीकडे असतात. गोव्यामध्ये तर भरपूर आहे असं मला वाटतं.